तर नमस्कार, जय शिवराय भावनो. तर प्रत्येक वेळेस तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्याच एका नवीन आणि फुल जबरदस्त अशा ट्युटोरियल व्हिडिओ एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये. तर भावनो, जो काय आपला आजचा व्हिडिओ तो फायनली एकदम जबरदस्त आपण बर्थडे व्हिडिओ एडिटिंगवरती केलेला आहे. आणि भावनो, आजची एडिटिंग आहे ती सगळ्यात वेगळी आहे, कारण तुम्ही आपल्या आजच्या व्हिडिओचा डेमो पाहिलाच आहे. त्यात आपण स्पेशल काउंटडाऊन प्लस ॲनिमेशन इफेक्ट ॲड केलेले आहेत आणि कशाप्रकारे ते इफेक्ट तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने ॲड करून एकदम जबरदस्त बर्थडे व्हिडिओ एडिटिंग करू शकताय. आणि म्हणून महत्त्वाचं म्हणजे जो काय आपला आजचा व्हिडिओ त्यात आपण आपले SP1ची इमेजेस ॲड करून केलेत. तुम्हाला महत्त्वाचं सांगतो की आपल्या SP1चा जो बर्थडे तो पुढच्या महिन्यात आहे, ऑक्टोबरमध्ये. त्यामुळे भावना आपला जो आजचा व्हिडिओ तो आपण कमिंग सूनवरती केलेला आहे. आणि आपला व्हिडिओ बघून खरंच खूप खास झालेला आहे. त्याच्यामुळे जर का तुम्ही या व्हिडिओला अजून देखील एक लाईक केलं नसेल तर व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून टाका. कारण भावना आपणच आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारचे जबरदस्त आणि दमदार व्हिडिओज घेऊन येत राहत असतो, खास आपल्या मराठी भाषेतून. आणि भावना, जे काही सर्व मटेरियल मी व्हिडिओसाठी वापरलेलं आहे सर्वांची लिंक तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि जे काही मटेरियल असेल त्याला तुम्हाला पासवर्ड लागणार आहे, तर पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये कोड पण भेटू शकतो. त्याच्यामुळे व्हिडिओला इथून शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि जर का हेच मटेरियल तुम्हाला अगदी फ्रीमध्ये हवे असेल तर त्याची देखील लिंक जी असेल, म्हणजे सर्व काही मटेरियल असेल तर ते देखील आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी देत असतो. त्यामुळे टेलिग्राम चॅनल जॉईन झालं नसेल तर लवकर जॉईन करा, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. आणि व्हिडिओ एडिटिंगसाठी सर्व काही लागणारे ॲप्स असेल तर ते देखील मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला दिलेलं आहे. त्यामुळे लवकर जॉईन करा. आणि तुमच्या भावाला अजून देखील इंस्टाग्राम फॉलो केलं नसेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये जावं, लवकर इंस्टाग्रामला फॉलो करा. कारण तुमचा कोणता पण एडिटिंगमधला प्रॉब्लेम असला तर तुम्ही आपल्या इंस्टाग्रामवरती भावना सॉल्व करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे आपल्या इंस्टाग्रामला म्हणून नक्की जावा आणि फॉलो करून टाका. आणि म्हणून आजचा जो जबरदस्त व्हिडिओ एकदम जबरदस्त आला आहे, त्यामुळे सर्वांनी या व्हिडिओला एकदम शेवटपर्यंत पूर्ण बघा. कारण इफेक्ट जे असतील ते कशाप्रकारे यूज करायचे ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओला अगदी शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर चला भावना, आजच्या जबरदस्त बर्थडे व्हिडिओ एडिटिंगला आता इथून जरा पण न वेळ घालवता करूया तिथून स्टार्ट. तर मित्रांनो, आता इथे बघू शकताय आपण आपल्या अलाइट मोशन ॲप्लिकेशनला ओपन करून घेतलेलं आहे. आणि आजच्या आपल्या वेबसाईटवरून तुम्ही आपल्या बीटमार्क प्रीसेट लिंकला इम्पोर्ट देखील करून घ्या. ओके, तर अशा प्रकारे आपल्या आजच्या व्हिडिओची बीटमार्क प्रीसेट लिंक असणार आहे. तर आता भावना, आपल्या स्क्रीनवरती तुम्ही बघत आहात की यात तुम्हाला काही काउंटडाऊन, म्हणजे जे आपले काउंटडाऊन इफेक्ट आहेत ते दिसत असतील, म्हणजे 1, 2, 3 अशा प्रकारे हे मी तुम्हाला ऑलरेडी सेट करून दिलेले आहेत. फक्त जर तुम्हाला काय चेंजेस करायचे असतील तर सिम्पल तुम्ही काय करा, याच्यावरती क्लिक करा आणि खाली एडिट टेक्स्टवरती जाऊन इथे तुम्ही काही पण टाईप करू शकता, ते ऑलरेडी तुमच्यासमोर येऊन जाईल. आणि यात बाकी चेंजेस म्हणजे तर याचा जो कलर आहे तो कलर देखील तुम्ही चेंज करू शकता. तर कलर चेंज करण्यासाठी सिम्पल त्याच्यावरती क्लिक करा आणि ते बॉर्डर अँड शॅडोचे म्हणून एक ऑप्शन भेटून जाईल, तर त्याच्यावरती क्लिक करा. आणि इथे स्ट्रोकचे एक ऑप्शन दिसेल, ते साईडला तुम्हाला कलर दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा आणि याचा तुम्ही इथून कोणता पण कलर एक अशा प्रकारे सिलेक्ट करू शकता. ओके, तर बघू शकता म्हणून अशा प्रकारे तुम्ही याचा कोणता पण एक कलर सिलेक्ट करू शकताय. तर आता मी काय चेंजेस करत नाही. आणि बाकी इथे पुढे बघितलं तर हॅपी बर्थडे म्हणून एक असेल, बघू शकता इफेक्ट. तर याला तुम्ही काय पण अशा प्रकारे छेडछाड करू नका. तर आता सिम्पल तुम्हाला काय करायचं आहे मी सांगून देतो. इथून पूर्णपणे व्हिडिओच्या स्टार्टिंग पोझिशनला जायचं आहे आणि खाली प्लसवरती क्लिक करून इमेज आणि व्हिडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करा आणि इथून व्ह्यू ऑलवरती क्लिक करून टाका. मित्रांनो, इथून व्ह्यू ऑलवरती क्लिक केल्यानंतर इथून अशा प्रकारे का काउंटडाऊन इफेक्टला तुम्हाला इथून ॲड करून घ्यायचं आहे. तर आता इथे दाखवू तुम्ही तुम्हाला एक वेगळा बघू शकता अशा प्रकारे. तर मी तुम्हाला आपला एक काउंटडाऊन इफेक्ट इथून दाखवून देतो. तर अशा प्रकारे या काउंटडाऊन इफेक्टला पाहून तुम्हाला इथून ॲड करून टाकायचं आहे. तर बघू शकता पण अशा प्रकारे हा काउंटडाऊन इफेक्ट मी तुम्हाला एकदम फ्रीमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला असणार आहे. तर याला ॲड करून घेतल्यानंतर सिम्पल तुम्हाला काय करायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून तुम्हाला फिल स्क्रीन करायचं आहे. फिल स्क्रीन केल्यानंतर मूव अँड ट्रान्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करा आणि साईजवरती जाऊन अशा प्रकारे याची जी साईज असेल ती साईज तुम्हाला इथून पूर्णपणे इन्क्रीज करून घ्यायची आहे. म्हणजेच भावना जी साईज असेल ती साईज तुम्हाला इथून अशा प्रकारे इथून पूर्णपणे वाढून घ्यायचे आणि याला इथून बरोबर माझात सेट करून घ्यायचे. तर आता बघू शकता पण आपले जे काउंटडाऊन इफेक्ट आहे ते कशा प्रकारे एकदम व्यवस्थित इथून सेट झालेलं आणि पूर्णपणे एकदम व्यवस्थित अशा प्रकारे इथे एडिटिंग झालेलं आहे. इतकं काय झाल्यानंतर सिम्पल तुम्हाला काय करायचं आहे, ते 4.33 सेकंदाचे बीटमार्क पैसे यायचे भावना आणि खाली प्लसवरती क्लिक करून इमेज आणि व्हिडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करून व्ह्यूवरती क्लिक करून टाकायचे आणि परत तुमच्या मटेरियलचं फोल्डर ओपन करून
अशा प्रकारे का बघू शकता बॅकग्राऊंड ओव्हरले इफेक्टला मित्रांनो तुम्हाला इथून ॲड करून टाकायचे। तर या ओव्हरले इफेक्टला ॲड करून टाकल्यानंतर सिंपल याची जी ड्युरेशन असेल तुम्हाला इथून या म्हणजे बघू शकता तुम्हाला बीटमार्क दाखवतो 15.9 सेकंद पर्यंत ठेवायचा आणि एक्स्ट्रा पार्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं। ओके, तर बघा आता याला तर ॲड केलं तर सिंपल तुम्हाला काय करायचं सांगून देतो। इथून बघू शकता अशा प्रकारे ते डोळ्याच्या ऑप्शनच्या मध्ये गॅप दिसेल तुम्हाला ह्याच्या आणि ह्याच्यासमोर। तर सिंपल तुम्ही काय करायचं ते लॉंग प्रेस करून टाका आणि याला इथून पूर्णपणे बघून अशा प्रकारे इथून खाली आणा म्हणजे सर्व टेक्स्टच्या खाली। तर ते बघू शकता इथून अशा प्रकारे आपण सर्व टेक्स्टच्या खाली याला इथून आणलेलं आहे। नंतर कशा प्रकारे ते दिसत आहे ते सिंपल याची साईज कमी असेल तर साईजवरती क्लिक करा, मूव अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याची जी साईज असेल ती साईज तुम्ही इथून अशा प्रकाराला इथून इन्क्रीज करू शकताय आणि इथून एकदम व्यवस्थित त्याला सेट करू शकता। तर बघू शकता वन एक वेगळ्याच प्रकारचा आपल्याला इथून व्यवस्थित एक लुक आलेला आहे। तर म्हणून हे काय झाल्यानंतर सिंपल तुम्हाला करा सांगतो, इथून आपल्या 15.9 सेकंदाच्या बीटमार्कवर जायचं आहे आणि खाली प्लसवरती क्लिक करून इमेज आणि व्हिडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करून व्ह्यूवरती क्लिक करून टाकायचं आणि परत तुमच्या मटेरियलचं फोल्डर ओपन करून अशा प्रकारे का शॉक इफेक्ट पेंजला मित्रांनो इफेक्टला मित्रांनो तुम्हाला ॲड करून घ्यायचं एकदम जबरदस्त अशा प्रकारे इफेक्ट असेल तर याचा एक्स्ट्रा पार्ट तुम्ही इथून जी 16.46 सेकंद बीटमार्क तिथेपर्यंत आल्यानंतर एक्स्ट्रा पार्ट अशा प्रकारे कट करू शकताय। कट केल्यानंतर ब्लेंडिंग आणि ऑपेसिटीच्या ऑप्शनवरती क्लिक करा आणि लेटेनवरती क्लिक करून याला इथून स्क्रीन करून टाका। मित्रांनो स्क्रीन करून टाकल्यानंतर सिंपल तुम्हाला जी साईज असेल ती आता साईज इथून इन्क्रीज करायची। आपण थोडं पुढे जाऊन बघू शकता आधी जी साईज असेल ती साईज तुम्हाला इथून अशा प्रकारे बघू शकता इन्क्रीज करून टाकायचे। साईज इन्क्रीज केल्यानंतर बघू शकता आता जो व्हिडिओ आहे एकदम जबरदस्त तुमच्या एका या पेंज इफेक्टला बघून दिसेल। बघू शकता एकदम जबरदस्त पण कशा प्रकारे दिसत आहे। तर बघून इतकं काय झाल्यानंतर सिंपल तुम्हाला काय करायचं आहे 16.46 म्हणजे सेकंदाच्या बीटमार्कवर जायचं आहे आणि खाली प्लसवरती क्लिक करून इमेज आणि व्हिडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुमच्या मॉडेलचे इमेज ॲड करून घ्यायचे। तर आता बघून मी आता आपल्या SP1चा इमेज ॲड केला आहे, तरी ते कोणाचा तुमचा बड्डे असेल तर तो तुम्ही ते इमेज ॲड करून टाका। तर अशा प्रकारे हा इमेज ॲड केल्यानंतर 20 सेकंदाच्या बीटमार्कपाशी यायचं आणि ऑप्शनवरती क्लिक करून अशा प्रकारे इथून ॲड करून टाकायचे। त्यानंतर मूव अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याची साईज तुम्हाला इथून अशा प्रकारे तुमच्या इमेजची व्यवस्थित सेट करू शकता आणि जर तुमची इमेज अशा प्रकारे व्यवस्थित सेट नसेल तर अशा प्रकारे व्यवस्थित सेट देखील करू शकता। जर हा इमेज सेट झाला तर सिंपल पुढे जावा आणि खाली परत प्लसवरती क्लिक करून इमेज आणि व्हिडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करा आणि इथून परत नेक्स्ट इमेजला तुम्हाला इथून अशा प्रकारे याला ॲड करून टाकायचे। ते बघू शकता या देखील इमेजला इथून व्यवस्थित इथं सेट करून टाकतो आणि जी लेंथ बघू शकता या बीटमार्कपाशी इथून आणतो। तर मित्रांनो अशाच प्रकारे ती जे काही बीट्स असतील त्या बीटच्या मदतीने तुमचे सर्व काय जे इमेजेस असतील ते सर्व इमेजेस तुम्ही एकामागे एक ॲड करून घ्या। ओके, तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण आपले सर्व काही जे मॉडेलचे इमेजेस असतील ते इमेजेसना आता इथून ॲड करून घेतलेले आहे। तर बघा ते इमेजेसना तर ॲड करून घेतल्यानंतर सिंपल तुम्हाला काय करायचं आहे 16.6 अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। 43 सेकंदाच्या बीटमार्कपाशी आल्यानंतर खाली प्लसवरती क्लिक करायचं आहे आणि इमेज आणि व्हिडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथून व्ह्यूवरती क्लिक करून टाकायचं आहे आणि तुमच्या मटेरियलचे जे फोल्डर असेल बघा त्याला तुम्हाला इथून अशा प्रकारे ओपन करायचं आहे। ओके, ते मटेरियलच्या फोल्डरला ओपन केल्यानंतर इथून अशा प्रकारे एका ब्लॅक शॅडो पेंजला ॲड करून घ्यायचं आहे आणि याची लेंथ तुम्हाला पूर्णपणे आपल्या या व्हिडिओच्या एंडपर्यंत न्यायचं या ऑप्शनवरती क्लिक करून आणि मूव अँड ट्रान्सफरच्या ऑप्शनवरती क्लिक करून बघून याची जी साईज असली ती तुम्हाला साईज इथून अशा प्रकारे इन्क्रीज करून टाकायचे। तो बघू शकता साईज अशा प्रकारे इन्क्रीज केल्यानंतर या ऑप्शनवरती क्लिक करा, मूवच्या आणि याला तुम्ही अशा प्रकारे खाली व्यवस्थित इथं सेट करून घ्यायचं एकदम व्यवस्थित। त्याला बघून इथून एकदम व्यवस्थित इथं सेट केल्यानंतर सिंपल इथे जावा आणि परत काही तुम्ही थोडंफार बॅक जाऊन प्लसवरती क्लिक करा आणि इमेज आणि व्हिडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करून व्ह्यूवरती क्लिक करून टाका आणि परत तुमच्या मटेरियलचं फोल्डर ओपन करून बघून मी तुम्हाला एक अशा प्रकारे एकदम जबरदस्त बघून एक कॅलिग्राफी दिलेली असणार आहे बर्थडेची स्पेशल। त्या कॅलिग्राफीला ॲड करून घेतल्यानंतर मूव अँड ट्रान्सफरवरती क्लिक करा आणि तुम्हाला अशा प्रकारे खाली आणायचं आहे आणि याची साईज थोडीफार इथून कमी करायची आहे। जर साईज कमी केलं तर तुम्हाला याला अशा प्रकारे इथून व्यवस्थित सेट करायचं। ओके, तर हे सेट झाल्यानंतर ही जी साईज असेल तुम्हाला इथून अशा प्रकारे व्हिडिओच्या एंडपर्यंत आणायच्या ऑप्शनवरती क्लिक करून। ओके, तर म्हणून आता एवढं काय झाल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे शेक इफेक्ट आपले अप्लाय करायचे। तर शेक इफेक्ट याच्यावरती अप्लाय करण्यासाठी त्याच्या आधी तुम्हाला आपले जे काही शेक इफेक्ट प्रीसेटिंग असेल त्याला तुम्हाला आपल्या अलाइट मशीनमध्ये इम्पोर्ट करावं लागेल। जर इम्पोर्ट करण्यासाठी आपल्या वेबसाईटवरती जावा, मी तुम्हाला तिथे शेक इफेक्ट प्रीसेटिंग दिलेलं आहे त्याला इम्पोर्ट करून घ्या। ओके, इम्पोर्ट केल्यानंतर वन स्टेप बॅक जायचं आहे आणि आपल्या शेक इफेक्ट बाय एपिग्राफिक्सला इम्पोर्ट केल्यानंतर याला ओपन करायचं। ओके, तर म्हणून ज्यावेळेस तुम्ही ओपन कराल तर सर्वात आधी तुम्हाला एक आपली टेक्स्ट दिसेल म्हणजे लेअर दिसेल सबस्क्राईब करायला आता तरी। तर भावांनो मी तुम्हाला मनापासून सांगतो आपल्या चॅनल जर तुम्ही अजून देखील सबस्क्राईब केली नसेल तर यार सबस्क्राईब करून टाका प्लीज। ओके, म्हणून सबस्क्राईब केल्यानंतर सिंपल तुम्ही थोडंफार पुढे जायचं बघू शकता याला इफेक्टची तुम्हाला एक लेअर भेटून जाईल। त्या लेअरवरती क्लिक करा आणि इफेक्टवरती क्लिक करून 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून टाका। इफेक्ट कॉपी झाल्यानंतर परत बॅक जावा आणि परत आपल्या आहे त्या प्रोजेक्टवरती जावा मित्रांनो बीट मार्क प्रीसेटिंगच्या प्रोजेक्टवरती। ओके,
तर त्यानंतर तुम्हाला इथून अशा प्रकारे परत त्याला पाहून अशा प्रकारे इथून स्क्रोल डाऊन करून टाकायचं. ओके, बघू शकता इथून अशा प्रकारे स्क्रोल डाऊन केल्यानंतर जो काय आपला पहिला इमेज असेल तर त्या इमेजवरती क्लिक करा आणि इफेक्टवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून टाका. तर पाहून बघू शकता आपल्या इफेक्टला इफेक्ट पेस्ट झालेला एकदम जबरदस्तपणे. त्यानंतर परत आपल्या सेकंड लेअरवरती क्लिक करा आणि इथून ह्याला देखील अशा प्रकारे तुमचा जो इफेक्ट असेल पाहून तो इफेक्ट इथून पेस्ट करून टाका. ओके, तर आपण थर्ड लेअरवरती पाहून देखील आपला जो इफेक्ट असेल तो इफेक्ट इथून पेस्ट करून घेऊयात. अशा प्रकारे आता लास्ट आपला एक इमेज असेल तर त्याला देखील मी इफेक्ट पेस्ट करून टाकतो. तुम्ही मित्रांनो सर्व इमेजेसना आपले इफेक्ट पेस्ट झाल्यानंतर जी आपली एक कॅलिग्राफी पेज असेल तर त्याला देखील हाच इफेक्ट मित्रांनो तुम्हाला इथून पेस्ट करून टाकायचे. ओके, तर ते इफेक्ट पेस्ट झाल्यानंतर सिंपल तुम्हाला काय करायचं व्हिडिओच्या पूर्णपणे पाहून इथून अशा प्रकारे काही स्टार्टिंग पोझिशन जायचं आणि खाली प्लसवरती क्लिक करून इमेज आणि व्हिडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि व्ह्यूवरती क्लिक करून तुमच्या मटेरियलचं फोल्डर ओपन करायचं आहे आणि इथून अशा प्रकारे का व्हाईट बॉर्डर पेन ज्याला ॲड करून टाकायचे आणि याची ड्युरेशन तुम्हाला पूर्णपणे व्हिडिओच्या एंडपर्यंत या ऑप्शनवरती क्लिक करून आणायचे. ओके, तर म्हणून फायनली जसा तुम्ही आपल्या डेमोमध्ये बर्थडे एकदम जबरदस्त अशा प्रकारचा व्हिडिओ एडिटिंगचा व्हिडिओ पाहिला होता तर तशा प्रकारचा आपला सेम टू सेम व्हिडिओ झालेला आहे. तर या व्हिडिओला तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी वरती सेटिंग लागून शेअर ऑल ऑप्शन भेटून जाईल, त्यावरती क्लिक करा आणि खाली एक्सपोर्टवरती क्लिक करून तुमच्या गॅलरीमध्ये या व्हिडिओला एक्सपोर्ट करून टाका. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस पाहणं एवढंच होतं. भेटू पुढच्या एका जबरदस्त व्हिडिओ एडिटिंगच्या ट्युटोरियल व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत जय हिंद, जय शिवराय.